नमस्कार. आता श्रावण महिना सुरू होणार आहे, तर त्यामध्ये कसं भाज्या कुठल्या करायच्या, काय करायचा तो प्रॉब्लेम असतो. म्हणून मी साध्या सोप्या पद्धतीच्या घरगुती रोज घरात करता येण्यासारख्या भाज्या घेऊन येणार आहे. रोज वेगवेगळ्या तुम्हाला त्या दाखवणार आहे. तर आता मी काय करणार आहे, आधी फ्लावरची भाजी करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा फ्लावरच्या भाजीपासून सुरुवात करणार आहे. चला तर मग बघूया आपण त्याची रेसिपी. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. आता मी एक गड्डा फ्लावरचा कापून घेतलेला आहे. तो आता आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडासा उकळून घ्यायचा आहे, कारण काय आळी वगैरे काही असली तर मग ती मुरून जाते. त्याच्यामध्ये मग ती स्वच्छ होऊन जाते गरम पाण्यामध्ये मीठ टाकून घेतल्यानंतर. पाणी आता आपलं उकळलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून फ्लावर टाकायची, आपल्याला जरा चांगली वाफलून घ्यायची ती. आता चांगली फ्लावर वाफलून झालेली आहे आपली. आता आपण त्याचं पाणी काढून घेऊ. चाळणीमध्ये ती ओतून पाणी काढून घ्यायचे. आता आपण गॅसवर कढई तापायला ठेवूया. कढई तापल्यावर त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 बारीक कांदे मी चिरून घेतलेले आहेत बारीक. आता ते चांगले परतून घ्यायचे, गुलाबी रंगावर परतायचे. आता आपला छानपैकी गुलाबी रंगावर कांदा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये 1 टोमॅटो चिरून टाकायचा आहे. आता आपला कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची. त्यानंतर 2 टेबलस्पून लाल तिखट टाकायचं आहे. ज्याला जसं आवडेल त्याप्रमाणे तिखट टाका. कमी जास्त टाकलं तरी चालते. आमच्या इथे जरा जास्त तिखट लागतं म्हणून 2 चमचे घातलेत. आता हे लाल तिखट टाकलेलं आपण छानपैकी कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे तिखट. त्यामध्ये आता फ्लावर टाकू.
1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे, कारण आपण पाणी उकळताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळं कमीच मीठ घालायचं आहे. ज्याने त्यांनी चवीप्रमाणे घातलं तरी चालतं आहे. आता ते फ्लावर चांगला परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये 1 टेबलस्पून आपण साखर टाकायची. साखर टाकल्याने काय होतं, जरा उग्र वास जो फ्लावरचा असतो तो कमी होतो, म्हणून साखर टाकायची आणि चवीलाही चांगली लागते. आता झाकण ठेवूया आपण त्याच्यावर. 2 ते 3 मिनटं त्याला वाफ आणेपर्यंत झाकण ठेवायचं. आता आपले 3 मिनटं झालेले आहेत. आपण काढून बघू. छान वास सुटलाय, रंग आलाय आणि वाफ पण चांगली आलेली आहे. आता आपण परत एकदा थोडंसं जरा त्याला खालीवर करू फ्लावरला. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. झाली आपली भाजी तयार, पटकीने होणारी भाजी. सोपी भाजी आपली, पटकीने होणारी. करून बघा तुम्ही, खाऊन पण बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.